हे पनू काय हो? इकडे जरा तुला जादू दाखवतो. काय हो, कसली जादू दाखवताय? दाखवा दाखवा, कसली जादू दाखवताय ती? आता मी इथून टीव्ही मध्ये मारला ना, हा टीव्हीतला माणूस आणि बाईक पडते बघ. हो दाखवा. बघा आता. काय हो, कशी काय पडली ही? आता बघ, आता माणूस पण पडल बघ. अय्या, हे काय केलं? अहो टीव्ही फुटला. Oh no! काठी जोरात लागली वाटतं. खत्म. बाय बाय, टाटा, गुड बाय, गया.